In the previous lecture, okay, we have seen the functioning of the kidney and the nephron structure and function. Okay, now in this lecture we are going to see the regulation of kidney function. ओके, म्हणजे किडनीचं जे फंक्शनिंग आहे त्याचं रेग्युलेशन कशा प्रकारे केलं जातं हे आपण या लेक्चरला बघणार. सो देर आर टू ऑफ द कंडिशन्स इफ ब्लड प्रेशर डिक्रीजेस और ब्लड प्रेशर इन्क्रीजेस. म्हणजे आपण दोन्ही कंडिशनच्या वेळी काय रेग्युलेशन कसं केलं जातं हे बघणार आहे. जर ब्लड प्रेशर इन्क्रीज असेल किंवा ब्लड प्रेशर डिक्रीज असेल तर काय कंडिशन असणार आहे ते आपण या लेक्चरला बघणार आहे. ओके, एक चार्ट तुम्हाला दिसतोय इथं समोर स्क्रीनवरती. याच्यामध्ये तुम्हाला व्हेन ब्लड प्रेशर इज लो अँड व्हेन ब्लड प्रेशर इज हाय याचा एक छोटा चार्ट दिलेला आहे. तो तुम्हाला उपयोगी पडेल समजण्यासाठी की कशा प्रकारे रेग्युलेशन केले जातं. ओके, तर फर्स्ट व्हेन ब्लड प्रेशर इज लो. ओके, जेव्हा ब्लड प्रेशर कमी होतं त्यावेळी ते नॉर्मल लेवलला कसं आणलं जातं. ओके, दे आर इन द लास्ट लेक्चर वी हॅव ऑल्सो सी दॅट देर आर टू ऑफ द कंडिशन्स दॅट इज थ्रू ADH अँड थ्रू RAAS मेकॅनिझम. म्हणजे या दोन मेकॅनिझममुळे ब्लड प्रेशर लो झालं असेल तर ते नॉर्मल लेवलला आणण्याचं काम केलं जातं. आता ते कसं ते आपण या लेक्चरला बघणार आहे. फर्स्ट वी विल सी बाय ADH or by through ADH. Okay, when osmolarity of blood is decreases due to the any reason. आता osmolarity म्हणजे काय, वॉटर अँड सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन. ज्यावेळी वॉटर लॉस होणार आहे, ओके, म्हणजेच ऑस्मोलॅरिटी कमी झालेली असणार आहे कारण त्याचं वॉटर कंटेंट कमी आहे आणि सॉल्ट कॉन्सन्ट्रेशनसुद्धा कमी झालं असणार आहे. In that case, when osmolarity decreases, the osmoreceptors trigger the release of ADH from neurohypophysis. आता एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या बॉडीमध्ये एक ग्लँड आहे दॅट इज कॉल्ड ॲज पिट्युटरी ग्लँड. पिट्युटरी ग्लँड इज ऑल्सो कॉल्ड ॲज मास्टर एंडोक्राइन ग्लँड. आता ही पिट्युटरी ग्लँड काय करते तर बरेचसे हार्मोन सिक्रेट करते. ओके, आणि या हार्मोन्सपैकी काही हार्मोन्स जे आहेत ते आपल्या बॉडीसाठी, म्हणजे तसं बघायला गेलं तर सगळेच हार्मोन्स इम्पॉर्टंट आहेत, पण काही हार्मोन्स असे आहेत जे खूपच इम्पॉर्टंट आहेत बॉडीसाठी. त्याच्यामधलाच एक आहे न्यूरोहायपोफायसिस. हा एक पिट्युटरी ग्लँडचा भाग आहे आणि ह्या न्यूरोहायपोफायसिस ॲक्टिवेट होतात कोणामुळे, ज्यावेळी ऑस्मोलॅरिटी कमी होते त्यावेळी ऑस्मोरिसेप्टर्स या न्यूरोहायपोफायसिसला स्टिम्युलेट करतात आणि त्यांच्यापासून ADH सिक्रेट होतं. ADH म्हणजे काय ते सांगितलेलं आहे, अँटी डायुरेटिक हार्मोन. सिम्पल आहे, फक्त लक्षात घ्या की ज्यावेळी ऑस्मोलॅरिटी कमी होते किंवा वॉटर कंटेंट कमी होतो बॉडीमध्ये त्यावेळी ऑस्मोरिसेप्टर्स काय करतात, पिट्युटरी ग्लँडला स्टिम्युलेट करतात. पिट्युटरी ग्लँडमधला कुठला पार्ट स्टिम्युलेट होतो, न्यूरोहायपोफायसिस. आणि या न्यूरोहायपोफायसिसमधून काय सिक्रेट होतं, ADH. आता हा ADH काय करणार आहे बघा. ओके, आपण तेच बघतोय पहिला की ADH काय फंक्शन करतो इथं. द ADH स्टिम्युलेट्स रिॲब्सॉर्प्शन ऑफ वॉटर फ्रॉम DCT अँड CT दॅट इज कलेक्टिंग ट्यूब्युल बाय इन्क्रीजिंग दी परमिएबिलिटी. बघा, हा ADH काय करणार आहे, नेफ्रॉनमधला जो पार्ट आहे DCT डिस्टल कन्व्होल्युटेड ट्यूब्युल आणि CT म्हणजेच कलेक्टिंग ट्यूब्युल, हे जे दोन पार्ट आहेत इथं कमीत कमी रिअब्सॉर्प्शन होतं. मग हे ADH काय करतं तर इथं जे आहे ते रिअब्सॉर्प्शन वाढवतं. कसं तर त्यांची परमिएबिलिटी वाढवतं. परमिएबिलिटी वाढल्यामुळे त्यांचं रिअब्सॉर्प्शन ऑटोमॅटिकली वाढणार आहे. This leads to the reduction in the urine volume. आता ऑब्वियसली जर वॉटर जास्तीत जास्त ॲब्सॉर्ब करून घेतलं तर युरिनची क्वांटिटी कमी असणार आहे. वन्स इट बिकम्स नॉर्मल द ADH सिक्रेशन इज डिक्रीजेस दॅट इज कॉल्ड ॲज निगेटिव्ह फीडबॅक. आता ज्यावेळी युरिन म्हणजे वॉटरचं
कंटेंट कमी असणार आहे वॉटर लॉस. त्यावेळी आपण ADH ॲक्टिवेट केला. ADH काय करणार आहे, रिॲब्सॉर्प्शन वाढवणार आहे, म्हणजे शरीरामध्ये वॉटरची क्वांटिटी वाढवण्याचं काम करणार आहे. आणि ज्यावेळी ही नॉर्मल कंडिशनमध्ये येईल वॉटरचं कंटेंट, त्यावेळी ADHचं सिक्रेशन थांबवलं जाणार आहे. आणि ADHचं सिक्रेशन थांबवलं तर मग परत रिॲब्सॉर्प्शनचा रेट नॉर्मल येणार आहे. आणि या प्रोसेसला निगेटिव्ह फीडबॅक असे म्हणतात. ओके. In absence of ADH, diuresis takes place, tends to excrete large amount of dilute urine called as diabetes insipidus. बघ, जर ADH absent असेल बॉडीमध्ये, हा हार्मोन जर absent असेल तर काय होतं, तर डाययुरेसिस म्हणजे काय, तर तुमच्या युरिनमध्ये जास्तीत जास्त वॉटर प्रेझेंट असण्याला, लार्ज अमाऊंट ऑफ वॉटर इज एक्सक्रिटेड थ्रू द युरिन. आणि या कंडिशनला काय म्हणतात, डायबेटीज इन्सिपिडस. बरं लक्षात ठेवा, जर ADH अब्सेंट असेल तर डायबेटीज इन्सिपिडस होऊ शकतो. ओके, ही झाली ADHची मेकॅनिझम. ADHमुळे कसं किडनी फंक्शनिंग नॉर्मल होणार आहे, म्हणजे ब्लड प्रेशर लो असणार आहे, त्यावेळी ADH ॲक्टिवेट होणार आहे. ADH काय करणार आहे, DCT आणि CTला ती परमिएबिलिटी वाढवणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त वॉटर ॲब्सॉर्ब केलं जाणार आहे. आणि त्यामुळं काय होणार आहे की जी ब्लड प्रेशर येणार आहे ते कंट्रोलमध्ये येणार आहे. ओके. द सेकंड मेकॅनिझम इज नथिंग बट द मेकॅनिझम ऑफ RAAS. ओके, आता हे RAAS म्हणजे काय, तर रेनिन अँजिओटेन्सिन अल्डोस्टेरॉन सिस्टीम. बघा, रेनिन, अँजिओटेन्सिन आणि अल्डोस्टेरॉन हे 3 हार्मोन्स आहेत, लक्षात ठेवा. आणि या तिन्हींच्या एकत्रित फंक्शनिंगमुळे जो काही इफेक्ट पडणार आहे त्याला RAAS मेकॅनिझम असे म्हणतात. रेनिन हा एक वेगळा हार्मोन आहे, अँजिओटेन्सिन हा एक वेगळा हार्मोन आहे, आणि अल्डोस्टेरॉन हा एक वेगळा हार्मोन आहे. व्हेन ब्लड सप्लाय डिक्रीजेस और ब्लड प्रेशर चेंजेस, देन इन द किडनी देर इज रेनिन इज सिक्रेटेड. म्हणजे बघा, आता RAASची मेकॅनिझम कशी होणार आहे, तर सगळ्यात पहिला आहे रेनिन. रेनिन कसा येणार आहे, ज्यावेळी ब्लडचा सप्लाय कमी होतो, म्हणजे ब्लड प्रेशर कमी होणार आहे, त्यावेळी काय होणार आहे, किडनीमध्ये रेनिन सिक्रेट होणार आहे. ओके. आणि हा रेनिन काय करणार आहे, लिव्हरमध्ये असणारा जो अँजिओटेन्सिन फर्स्ट असणार आहे त्याचं कन्व्हर्जन अँजिओटेन्सिन सेकंडमध्ये करतो. बघा, नीट लक्षात घ्या, ज्यावेळी ब्लड सप्लाय कमी होतो, म्हणजे ब्लड प्रेशर कमी होतो, त्यावेळी किडनीमध्ये रेनिन सिक्रेट होतो. आणि किडनीमधला हा रेनिन काय करतो, लिव्हरमध्ये असणारा जो अँजिओटेन्सिन फर्स्ट आहे त्यांचं कन्व्हर्जन अँजिओटेन्सिन सेकंडमध्ये करतो. ओके. आता हा अँजिओटेन्सिन सेकंड काय करणार आहे, अँजिओटेन्सिन सेकंड इज फंक्शन फॉर इन्क्रीजिंग द ब्लड प्रेशर बाय रिड्युसिंग द ब्लड फ्लो. बघा, म्हणजे कमी झालेलं ब्लड प्रेशर वाढवण्याचं काम कोण करतोय, तर अँजिओटेन्सिन सेकंड. अजून काय करतोय, अँजिओटेन्सिन सेकंड ऑल्सो स्टिम्युलेट्स PCT, proximal convoluted tubule cells, to enhance the reabsorption of Na+, Cl- and water. बघा, अँजिओटेन्सिन काय करते. आणि तिसरं फंक्शन आहे अँजिओटेन्सिनचं, इट ऑल्सो स्टिम्युलेट्स अनदर हार्मोन कॉल्ड ॲज अल्डोस्टेरॉन. म्हणजे एक तर अँजिओटेन्सिन सेकंड काय करतं, ब्लड फ्लो कमी करतं, ब्लड प्रेशर नॉर्मल व्हायला. अँजिओटेन्सिन सेकंड अजून काय करतं, तर PCT सेल्सला रिॲब्सॉर्प्शन वाढवायला सांगतं किंवा वाढवायला प्रवृत्त करतं. आणि तिसरं महत्त्वाचं फंक्शन म्हणजे अल्डोस्टेरॉनला ॲक्टिवेट करतं, तिसरा हार्मोन. आता हा अल्डोस्टेरॉन काय करणार आहे, इट स्टिम्युलेट्स DCT अँड CT टू रिॲब्सॉर्ब मोर Na+ अँड वॉटर टू इन्क्रीज द ब्लड व्हॉल्यूम. बघा, म्हणजे एकूणच काय, ADH असू दे, रेनिन असू दे, अँजिओटेन्सिन असू दे किंवा अल्डोस्टेरॉन असू दे, हे सगळे काय करणार आहेत, ब्लड प्रेशर वाढवायला मदत करणार आहेत. कशाद्वारे, एक तर वॉटरचं रिॲब्सॉर्प्शन वाढवणार, Na+, Cl- रिॲब्सॉर्प्शन वाढवणार, म्हणजेच काय, ऑस्मोलॅरिटी वाढवण्याचा हे दोघं प्रयत्न करत असणार आहे. हे 2 कंडिशन्स आहेत ज्यावेळी ब्लड प्रेशर लो असेल.
ओके, यू कॅन सी दी चार्ट नाव. इथे तुम्हाला चार्ट दिसेल हा. इथं बघा, वेन ब्लड प्रेशर इज लो, फर्स्ट वन इज RAS. RAS काय करतोय, अँजिओटेन्सिन फर्स्टला अँजिओटेन्सिन सेकंडमध्ये कन्वर्ट करतोय. या अँजिओटेन्सिन सेकंड बरोबर ADH आणि अल्डोस्टेरॉन हे तिघं मिळून काय करतात, तर इन्क्रीज द ॲब्सॉर्प्शन ऑफ मोर वॉटर Na+ अँड Cl-. आणि या सगळ्याचा क्युम्युलेटिव्ह इफेक्ट काय होतोय, तर इन्क्रीज इन ब्लड प्रेशर. म्हणजे एक कंडिशन तर आपण इथं बघितलेलं आहे की ब्लड प्रेशर कमी असेल तर ते वाढवलं कसं जाते, तर या प्रोसेसने. द सेकंड कंडिशन, व्हेन ब्लड प्रेशर इज हाय, म्हणजे ब्लड प्रेशर जास्त असेल त्यावेळी काय करतात. आता इथं बघितलं आपण ब्लड प्रेशर वाढले, व्हेन द ब्लड व्हॉल्यूम इन्क्रीजेस at larger amount, it will stimulate the atrial wall to produce atrial natriuretic peptide. त्यालाच ANP असे म्हणतात. म्हणजे बघा, ज्यावेळी ब्लड प्रेशर खूप वाढलेलं असेल त्यावेळी काय करणार आहे, हे जे ब्लड आहे ते ॲट्रियामध्ये असतं, तर ह्या ॲट्रियल वॉलला ॲक्टिवेट करतं, स्टिम्युलेट करतं, आणि मग काय प्रोड्यूस होतं, तर ॲट्रियल नॅट्रियुरेटिक पेप्टाइड, ANP म्हणतात त्याला. आता हा ANP का सिक्रेट केला जातो, बिकॉज ANP इनहिबिट्स Na+, Cl- reabsorption and also inhibits release of renin, अल्डोस्टेरॉन अँड ADH. बघा, सगळ्यात महत्त्वाचं फंक्शन आहे. पहिल्या टेबलमध्ये आपण बघितलो आहे ब्लड प्रेशर वाढवायला कोण कोण मदत करतं, अँजिओटेन्सिन सेकंड, ADH, अल्डोस्टेरॉन. आणि इथं ANP हा काय करतोय, नेमकं रेनिनला थांबवतोय, ADHला थांबवतोय आणि अल्डोस्टेरॉन थांबवते. म्हणजे ANP काय करतोय, ब्लड प्रेशर वाढवण्यासाठी जे काही हार्मोन्स रिस्पॉन्सिबल आहेत त्यांनाच थांबवतो, म्हणजे ब्लड प्रेशर वाढणार नाही. दिस लीड्स टू कंडिशन कॉल्ड ॲज natriuresis, increased excretion of Na+ in urine and diuresis. म्हणजे या कंडिशनमुळे काय होणार आहे, तर एक म्हणजे ब्लड प्रेशर जे वाढलेलं आहे ते कमी होणार आहे. ओके, आणि नॅट्रियुरेसिस म्हणतात या कंडिशनला. बघा, म्हणजे आता तुम्हाला एक टेबल दिसेल स्क्रीनवरती, व्हेन ब्लड प्रेशर इज हाय, त्याच्यामुळे ॲट्रियल वॉल स्टिम्युलेट होणार आहेत आणि ॲट्रियल नॅट्रियुरेटिक पेप्टाइड ॲक्टिवेट होणार आहे, ANP. ANP काय करणार आहे, इनहिबिट रेनिन, अल्डोस्टेरॉन आणि ADH. आणि या तिघांना इनहिबिट केल्यामुळे ब्लड प्रेशर डिक्रीज होणार आहे. ओके, तर हे रेग्युलेशन, दॅट इज द रेग्युलेशन ऑफ किडनी फंक्शन. म्हणजे किडनी कशा प्रकारे फंक्शन करते, तर हे हार्मोन्स इम्पॉर्टंट आहे. ब्लड प्रेशर वाढलं तर नॉर्मल करायला किंवा कमी झालं तर नॉर्मल करायला. आपलंसुद्धा ब्लड प्रेशर वाढतं, कमी होतं, पण या प्रोसेसने ते काय केलं जातं, तर पूर्णपणे कंट्रोल केलं जातं. मग त्यासाठी कुठले कुठले हार्मोन्स आहेत, एक म्हणजे RAS मेकॅनिझम, दुसरं ADH, रेनिन, अँजिओटेन्सिन सेकंड अँड अल्डोस्टेरॉन. आणि जर कमी करायचं असेल तर ANP, ॲट्रियल नॅट्रियुरेटिक पेप्टाइड, हे गरजेचं आहे. बघा, हे रेग्युलेशन ऑफ किडनी फंक्शनिंग आहे. आफ्टर दॅट, रोल्स ऑफ ऑर्गन्स इन द एक्सक्रीशन. म्हणजे हे ऑर्गन्स कुठले असणार आहेत, आता ह्या सिस्टीम सोडून बाकीचे कुठले ऑर्गन आहेत. म्हणजे एक्सक्रेटरी सिस्टीममधले तर बघितलं आहेस, पेअर ऑफ किडनी, पेअर ऑफ युरेटर, युरिनरी ब्लॅडर आणि युरेथ्रा. याच्या व्यतिरिक्त कुठले असे ऑर्गन्स आहेत जे एक्सक्रिशनसाठी मदत करतात, तर असे दोन आहेत. वन इज द स्किन अँड सेकंड वन इज द लंग्स. ओके, स्किन आपल्याला माहीत आहे, इट इज अ आउटर प्रोटेक्टिंग कवरिंग ऑफ आवर बॉडी. इट इज थिन, परमिएबल, हेल्प्स इन डिफ्युजन ऑफ वेस्ट प्रोडक्ट्स लाईक अमोनिया. बघा, स्किन ही थिन असते, परमिएबल आहे, म्हणजे याच्यातून स्वेट वगैरे बॉडीच्या बाहेर जातो, सॉल्ट बाहेर जातात. ओके, सो परमिएबल आहे. आणि याच्यातून वेस्ट प्रोडक्ट, अमोनियासारखा वेस्ट प्रोडक्ट बॉडीच्या बाहेर टाकला जातो. बरेचसे सॉल्टसुद्धा आपल्या स्वेटच्या माध्यमातून बाहेर टाकले जातात. द ह्युमन स्किन हॅज 2 ग्लँड्स. ओके, म्हणजे 2 ग्लँड्स आहेत आपल्या स्किनमध्ये, स्वेट ग्लँड अँड सिबॅसियस ग्लँड.
स्वेट ग्लँड आपल्याला माहिती आहे की ज्याच्यातून स्वेट म्हणजे जो घाम आहे तो बाहेर जातो आणि त्याच्या माध्यमातून एक्स्ट्रा सॉल्ट एक्स्ट्रा वॉटर बॉडीमधलं बाहेर टाकलं जातं. दुसरी आहे सिबॅसियस ग्लँड, त्याला ऑइल ग्लँड असे सुद्धा म्हणतात. ओके, आता स्वेट ग्लँडचं फंक्शन काय आहे? थर्मो रेग्युलेशन. त्याच्याबरोबरच इट ऑल्सो एक्सक्रीट वॉटर, NaCl, लॅक्टिक ॲसिड अँड युरिया. बघा स्वेट ग्लँड हे सुद्धा एक्सक्रीट करत. देन सिबॅसियस ग्लँड सिक्रेट्स सीबम, दॅट इज ऑइली सबस्टन्स विच lubricates स्किन अँड प्रोटेक्ट इट फ्रॉम इन्फेक्शन अँड इंजुरी. म्हणजे स्किनचं प्रोटेक्शन करणं, ल्युब्रिकेशन करणं हे फंक्शन कोणाचं आहे? तर या सिबॅसियस ग्लँड्स, याच्यातून एक ऑइल सिक्रेट होत असतं, ते प्रोटेक्ट करतं आपल्या स्किन लेयरला. बघा किती इम्पॉर्टंट आहे. देन सेकंड वन इज दी लंग्स. लंग्स आर दी रेस्पायरेटरी ऑर्गन. आपल्याला माहीत आहे लंग्स हे कसे आहेत? तर रेस्पायरेटरी ऑर्गन्स आहेत. मग हे एक्सक्रिशनमध्ये कसं भाग घेतं? इट हेल्प्स इन एक्सक्रिशन ऑफ वोलाटाईल सबस्टन्सेस. वोलाटाईल सबस्टन्स म्हणजे काय? ज्यांची लगेच वाफ होते किंवा गॅसमध्ये कन्वर्जन होतं. रिमूव्हल ऑफ CO2 अँड वॉटर वेपर प्रोड्युस्ड ड्युरिंग द सेल्युलर रेस्पायरेशन. म्हणजे सेल्युलर रेस्पायरेशन, सेल्समध्ये ज्यावेळी रेस्पायरेशन होतं त्यावेळी CO2 रिमूव्ह करणं आणि वॉटर वेपर रिमूव्ह करणं हे फंक्शन लंग्सच्या माध्यमातून केलं जातं. इट ऑल्सो एक्सक्रीट वोलाटाईल सबस्टन्सेस प्रेझेंट इन द स्पायसेस अँड फूड स्टफ. म्हणजे जे आपण फूड खातो किंवा जे स्पाइस वापरले जातात, मसाले जे वापरले जातात फूडमध्ये, याच्यातून जे वोलाटाईल सबस्टन्स आहेत ते एक्सक्रीट करण्याचं कामसुद्धा लंग्सच्या माध्यमातून केलं जातं. म्हणजेच एक्सक्रिटरी सिस्टीम सोडून हे दोन ऑर्गन्स आहेत की जे एक्सक्रिशनसाठी आपल्याला हेल्प करतात, स्किन आणि लंग्स. स्किन हे त्याच्यामध्ये सेबॅसियस अँड कुठली दुसरी ग्लँड आहे? स्वेट ग्लँड आहे, यांच्या माध्यमातून एक्सक्रीट करतात आणि लंग्समध्ये वोलाटाईल सबस्टन्सेस एक्सक्रीट केले जातात. In the next lecture we are going to see the last point of this unit, that is disorders and diseases and treatment of the excretory system for that diseases. Okay, treatment for that diseases. Okay, thank you.